हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वांगीची चकती. तर या चकतीची भाजी खूप छान लागते, तर तुम्ही नक्की बनवून पहा. इथे मी 3 वांगी घेतलेली आहेत जी आपल्याला अशी गोल गोल चकत्यांमध्ये कापून घ्यायची आहेत. ही वांगी मी पहिले स्वच्छ धुतलेली आहेत बरं का. आपल्याला ही पाण्यात टाकायची नाही आहेत, कारण आपण चकत्या बनवतोय ना, तर आपल्याला ओलावा नको आहे. तर इथे मी पातेल्यामध्ये का टाकून घेते ही वांगी ची गोल गोल चकती. अशा प्रकारे बघायचं आहे, काही कीड वगैरे असेल तर तो भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि हे पहा, अशा प्रकारे चकत्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. ही चकतीची भाजी अगदी झटपट, अगदी 5च मिनिटात होते आणि लागते पण खूप टेस्टी. तुम्ही नक्की करून पहा. जास्त काहीच सामान लागत नाही, तुमच्या घरातलेच मसाले ह्याला बास आहेत. हे पहा, आता मी हे वांगी घेत आहे. आता आपण घ्यायचा आहे आपला मसाल्याचा डबा आणि त्याच्यातून आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा मिरची पावडर. ही मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे. हा आहे घरगुती काळा मसाला. नसेल तर गोडा मसाला, गरम मसाला जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते टाका. आणि हे आहे कांदा लसूण मसाला, जो 1च चम्मच आहे, हा मी पूर्ण टाकते. आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण काय करायचं आहे ना, हे ना ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून, हात लावायचा गरज नाही आहे ह्याला. हे पहा, हे अशा प्रकारे आपण मसाला लावायचा आहे. थोड्या वेळाने काय होईल ना, 2 ते 5 मिनिटांनी ह्याला पाणी सुटेल आणि हा मसाला आहे ना ह्याला पूर्ण चिकटून जाईल. तर मग तुम्हाला काळजी करायची गरज नाही की मसाला कसा चिकटेल, ह्याला काहीच. पण ह्याला पाणी सुटतं वांग्याला, मीठ पण आहे ना ह्याच्यात, मीठ टाकल्यामुळं. त्यामुळं आपण फक्त हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनी हा सगळा मसाला ह्याला, हे बघा आत्ताच लागलेला आहे, ह्याला पाणी सुटलं की हा आणखीन छान बसतो ह्याच्यावर. तर आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे कमीत कमी 5 ते 10 मिनिट. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपले जे वांग्याचे काप आहेत त्याला पूर्ण मसाला लागलेला आहे. आता वांग्याला पाणी सुटलं, त्यामुळे काय झालं ना, हा पूर्ण बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता हा मसाला पूर्ण चिकटलेला आहे वांग्याला, कारण वांग्याला वांग्याचं पाणी सुटलेलं आहे. पहा, तुम्ही बाउल कोरडा बघू शकता खाली. त्याच्यामुळे काय झालेलं आहे ना, की इथं पाणी बिलकुल नाही. जे पाणी सुटलं त्याला मसाल्याला, वांग्याला लागलेलं आहे. जे वांग्याचं पाणी सुटलं त्याने मसाला घट्ट धरून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे ना, आपल्या घरात अवेलेबल असतं, हे आहे गव्हाचं पीठ, जे आपण चपातीला वापरतो. त्याच्यामध्ये आपण हे स्लाइसेस बुडवून मग फ्राय करणार आहे. पहा, तव्यामध्ये इथे मी 2 चमचे तेल घेणार आहे आपल्या वांग्यासाठी. त्यामध्ये आपण टाकणार आहे जिरी मोहरी. जिरी मोहरीमुळे एक क्रंच येतो वांग्याला. आणि थोडासा हिंग टाक. हे पहा, असे हे वांग्याचे काप गव्हाच्या पिठात टाकायचे आहे. असे घोळवायचे हलक्या हाताने, नाहीतर मसाला निघून जाईल. आणि हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते झटकून काढायचं आहे, एक्स्ट्राचं जे पीठ. आणि वांग्याचे काप जे आहेत ना ते ठेवत जायचे आहे आणि हे आपण एकदम लो फ्लेमवरती फ्राय करायचे आहे. मी पहा, मी तुम्हाला दाखवते. असं पीठ फक्त असं नुसतं लावून घ्यायचं आहे. हे खूप छान कुरकुरीत लागतात, असं वाटतच नाही की हे गव्हाचं पीठ आहे. एक्स्ट्राचं पीठ झटकलं. आणि हे खूप छान टेस्टी लागतात. जर तुम्हाला कधी वरण भाताबरोबर काही तोंडी लावायला पाहिजे असेल तर ते तुम्ही हे नक्की बनवू शकता. बटाट्याचंही हे बनतं. अशा प्रकारे आपण सगळे वांग्याचे जे काप आहेत ना, जे आपण बनवलेले आहेत, ते आपण अशा प्रकारे गव्हाच्या पिठामध्ये छानपैकी असं ठेवत जायचं आहे.
आणि हे झटपट होतं. हे फक्त 5च मिनिटात शिजतं. तर 5 मिनिटं एका साईडने आपण हे ठेवणार आहे आणि मग पलटून परत 5 मिनिटं ठेवणार आहे. हे पहा, मी सगळे काप असे तव्यामध्ये ठेवलेले आहेत आणि आपण ते व्यवस्थित असे ठेवलेले आहेत. आता आपण हे शिजवून घ्यायचे आहे. हे मी नंतर ठेवलेले आहेत, हे पहिले ठेवलेले आहेत. आता आपण हे बघूया. हे पहा कसे झाले आहेत छान. हे पहा किती छान कलर आला आहे आणि हे लगेचच होतात बरं का, जास्त याला काही करायची गरज नाही लागत. आणि खूप छान असे लो फ्लेमवर 5 मिनिटं भाजल्यामुळे कुरकुरीत होतात. गव्हाचं पीठ कुरकुरीत होऊन जातं. जे आपण पहिले टाकले होते का ते आपण पलटून घेतलेले आहेत. आता ते आपण काय करायचं आहे ना, हे असं साईडला ठेवायचे आहेत आणि जे नंतरचे काप आपण टाकले आहेत ते मध्ये घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे साईडला ना कुरकुरीत होत राहतील आणि हे काप व्यवस्थित शिजतील. तुम्हाला असं वाटलं थोडंसं तेल कमी आहे तर तुम्ही आणखीन थोडंसं टाकू शकता. आता आपण हे पण 5 मिनिटं शिजवून घेऊया. हे पहा, आता हे नंतर टाकलेले कापही छान झालेले आहेत. 5 मिनिटात बघायचं कलर किती सुंदर दिसतो आहे. हे तुम्ही एकदम लो फ्लेमवरती करायचं आहे बरं का, नाही तर मग गव्हाचं पीठ आणि मसाले जर करपले तर हे खूप ह्याचं खराब स्वाद लागतो. जळून गेले ना मसाले की मग टेस्ट राहत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं असं घाई करू नका. फक्त 5 मिनिटं एक साईडला, 5 मिनिटं एक साईडला, असं हे 10 मिनिटात होणारं भाजी आहे झटपट अशी. त्यामुळे जास्त काळजी करू नका. आता हे आपलं झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे पहा, असं कट दिलं तरी हे आरामशीर उलटणं ह्याच्यामध्ये जाते, म्हणजे शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले वांग्याचे चटपटीत असे टेस्टी यम्मी यम्मी काप तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. दिसत आहेत ना एकदम चमचमीत. हे तुम्ही वरण भातावर तोंडी लावणं म्हणून पण खाऊ शकता. चपातीबरोबर पण झटपट होणारी भाजी आहे. डब्याला पण नेऊ शकता. मुलं तर ही भाजी आवडीने खातात आणि ही भाजी खूप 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 चवदार आणि टेस्टी होते आणि घरातल्याच मसाल्यांमध्ये आणि साहित्यामध्ये होते. तुम्हाला काही विकत आणायची गरज नाही. गव्हाचं पीठ घरातच असतं. याला बेसनही लागत नाही. त्यामुळे ही भाजी तुम्ही झटपट बनवू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न सजेशन असतील आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.